नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत आहे आई बाबाच्या स्पेशल रेसिपीमध्ये। आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत चटकदार मटकी भेळ बनवण्याची सोपी रेसिपी। तर चला सुरू करूया। मटकी भेळ बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी भिजवलेली मटकी, थोडी बारीक शेव, 1 वाटी फरसाण, थोडेसे मुरमुरे, थोडीशी कोथिंबीर, लिंबू आणि 2 छोटे छोटे कांदे। सर्वात आधी आपण मटकी फ्राय करून घेणार आहोत। त्यासाठी आपण गॅसवर एक कढई ठेवू। आपण आता थोडंसं तेल टाकलेलं आहे। तेल गरम झाल्यानंतर आपण ही मटकी त्यामध्ये थोडी फ्राय करून घेणार आहोत। मटकी चांगली आता आपण फ्राय होऊ देऊ। आपली मटकी चांगली फ्राय करून झाली आहे। त्यामध्ये आता आपण थोडंसं लाल तिखट टाकू, थोडीशी हळद टाकू, चवीनुसार थोडं मीठ टाकूया। आता या मटकीला चांगली वाफ येण्यासाठी आपण त्यावर 2-5 मिनिटं झाकण ठेवू। मटकीला वाफ येईपर्यंत हे 2 कांदे आपण चांगले बारीक चिरून घेऊया। आपला कांदा आता बारीक चिरून झालेला आहे आणि दुसरीकडे आपल्या मटकीलाही चांगली वाफ आलेली आहे। तुम्ही पाहू शकता आपली मटकी किती छान वाफ आलेली आहे तिला। मटकी भेळ बनवण्यासाठी आपण हे थोडं मोठं बाउल एक भांडं घेऊया। त्यामध्ये घेतलेले हे मुरमुरे टाकू। हे फरसाण 1 वाटी घेतलेलं फरसाण टाकू। बारीक घेतलेली शेवई त्यामध्ये मिक्स करूया आणि हा बारीक चिरलेला कांदा आता त्यामध्ये मिक्स करू। वाफ आलेली ही मटकी आता यामध्ये मिक्स करूया। बारीक चिरलेली ही कोथिंबीर यामध्ये टाकू। चिरलेला अर्धा लिंबू यामध्ये त्यातील रस टाकू। हे सगळं मिश्रण आपण आता एकजीव करून घेऊ। आपली मटकी भेळ पूर्णपणे तयार झालेली आहे। ती तुम्ही तुमच्या कुटुंबाला 4च्या अल्पाहार नाश्त्यासाठी देऊ शकता। 4च्या चहाबरोबर काहीतरी नाश्त्यासाठी हवं असतं, त्यासाठी तुम्ही ही झटपट मटकी भेळ बनवू शकता आणि ती तुम्ही सगळ्या तुमच्या कुटुंबाला सर्व करू शकता। आम्हाला विश्वास आहे मटकी भेळ बनवण्याची रेसिपी तुम्हाला खूपच आवडली असेल। तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।